नमस्कार. आज आपण छोलेची भाजी शिकणार आहोत. त्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 3 बारके टोमॅटो आहेत. यात लाल तिखट, हळद, आमचूर पावडर आणि छोले मसाला घेतलेला आहे 2 चमचे. छोले आपण रात्री भिजवून सकाळी उकडून घ्यायचे आहेत. हे पहा, छोले मी अशा प्रकारे उकडून घेतलेले आहेत हळद मीठ टाकून. रात्री भिजवल्यामुळे सकाळी ते चांगले उकडले जातात. आता आपण छोलेची भाजी करायला घेऊया. गॅस चालू केलेला आहे. मी तेल तापत ठेवते. 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलेलं आहे. त्यात आता मी जिरे टाकत आहे. आता कांदा टाकत आहे. कांदा छान बारीक गॅसवर लाल परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा छानसा गुलाबी रंगाचा झालेला आहे. आता यात आपण सगळे मसाले टाकणार आहोत. हळद, लाल तिखट, छोले मसाला आणि आमचूर पावडर. थोडंसं मी पाणी टाकत आहे मसाला तिखट खाली करपू नये म्हणून. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे बारीक गॅसवर. मसाला परतला की आपण मग त्यात बारीक चिरलेले टोमॅटो टाकणार आहोत. आता मी यात टोमॅटो टाकत आहे. हा मसाला आपल्याला टोमॅटो मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे सर्व ग्रेव्ही एकजीव होते. 5 मिनिट हा मसाला मी शिजवून घेणार आहे. हा मसाला माझा परतून झालेला आहे. आता यात आपण छोले टाकणार आहोत. आता आपण यात उकडलेले छोले टाकणार आहोत. मी छोले उकडलेलंच हळद मिठाचं पाणी भाजीला टाकत आहे. आता ही 15 मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. मग गॅस बंद करायचा आहे. छोलेची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी गरम गरम पराठे, फुलके आणि चपातीसोबत छान लागते. धन्यवाद.